मिरजेतील प्रभाग क्रमांक 20 मधील महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक 7 ला पनवेल येथील सोहळ्यात राज्यपातळीवर पुरस्कार मिळाला आहे. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी मागील वर्षी ही सेमी इंग्लिशची महानगरपालिकेची शाळा सुरू केली होती. या शाळेत आधुनिक सुविधा मिळत असल्यामुळे या शाळेत मोठ्या संख्येने पालकांनी आपल्या पाल्यांना दाखल केले होते. त्यामुळे अल्पावधीतच या शाळेने जिल्ह्यात आपला वेगळा ठसा निर्माण केला होता. या शाळेमध्ये ई लर्निंग सुविधा, बॅचेस, अत्याधुनिक म्युझिक रूम, ड्रेस कोड, बसची सुविधा, सुसज्ज मैदान, 75 फुटी तिरंगा ध्वज, सर्व शाळेंच्या भिंतीवरती विविध संदेश आणि मुलांचे बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी प्रयत्नशील अशी चित्रे रेखाटली आहेत. हे या शाळेचे वेगळेपण आहे. या शाळेच्या प्रत्येक भिंतीवरून चित्रातून मुलांना बोध मिळतो. त्यामुळे यातील सर्व मुलांचे इंग्लिश आणि मराठीही चांगल्या प्रकारे शिक्षण होऊन मुलांनी कमी वयात चांगली प्रगती केली आहे. त्यामुळे या शाळेला राज्यपातळीवर पुरस्कार मिळाला. ही शाळा उभा करण्यासाठी महापालिका आयुक्त सुनील पवार, उपायुक्त स्मृती पाटील यांनी विशेष प्रयत्न केले. त्यामुळे पालकवर्गातून नगरसेवक योगेंद्र थोरात यांचे कौतुक होत आहे. शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका, स्टाफ, पालकवर्ग यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच सहकार्याने हे शक्य झाले आहे. प्रभारी मुख्याध्यापक मनोहर शाळा नंबर 7 मिरज, मला या ठिकाणी सांगायला अतिशय आनंद वाटतो की महाराष्ट्राचे लपा व मनपा शिक्षक संघाच्या वतीनं राज्यस्तरीय आदर्श शाळा पुरस्कार या शाळेला मिळालेला आहे. निश्चितपणाने मी सांगू इच्छितो की मे 2022 रोजी या शाळेची स्थापना झाली आणि ज्यावेळेला स्थापना झाली त्यावेळेला फक्त शाळा उभी होती, परंतु मुलांचा प्रश्न कसा सोडायचा हा विषय डोळ्यासमोर होता. परंतु अल्पावधीमध्येच या शाळेचा पट जो आहे तो 210 झालेला आहे. बालवाडीला 125 मुलं आहेत आणि पहिली आणि दुसरीला 100 मुलं या ठिकाणी शिकत आहेत. या शाळा जी आहे ती माजी निदर्शक माननीय रवींद्रदादा थोरात यांनी काढली. त्यांच्या प्रेरणेने मार्गदर्शनाने ही शाळेची घोडदौड सुरू आहे. शाळेमध्ये मुलांना शिकवण्यासाठी ई लर्निंगचं तंत्रज्ञान वापरलं जातं. नवनवीन तंत्रज्ञान वापरून शाळेमध्ये अध्यापन केलं जातं. शाळेमधलं दर्जेदार शिक्षण, गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि मुलांचा सर्वांगीण विकास करणारं शिक्षण दिलं जातं. म्हणून आज कुठल्याही प्रकारे न फिरता शाळेमध्ये पालकांची रांग मुलांच्या प्रवेशासाठी लागत आहे आणि निश्चितपणानं भविष्यामध्ये सुद्धा शाळेमध्ये मोठ्या प्रमाणात विद्यार्थी संख्या प्रवेशित होऊ शकते. म्हणून आमची माननीय आयुक्त, उपायुक्त या सर्वांच्याकडे विनंती आहे की शाळा पुढेही वाढवावी. शाळेची इमारत जर वाढवली तरच पुढं आपल्याला मुलांची बैठक व्यवस्था व्यवस्थित करता येईल. तर माझी अपेक्षा याच ठिकाणी आहे की मुलांच्या पुढच्या वाटचालीसाठी इमारत अजूनही प्रशस्त असावी. प्रभाग 20 मधील शाळा नंबर 7 ला फक्त शाळा काढून 1.5 वर्ष झाले आणि महाराष्ट्र राज्य लेवलचा प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळालेला आहे. शिक्षकांनाही पुरस्कार मिळालेला आहे. मी त्यांचं अभिनंदन करीन. पालकवर्गानं ज्या विश्वास ठेवला त्यांचं अभिनंदन करीन. आयुक्त साहेब, उपायुक्त मॅडम, प्रशासन अधिकारी सर्वांचंच आभार. निवडून आल्यानंतर पहिल्यांदाच ठरवलं होतं की आरोग्य आणि शिक्षणाच्या सोयी लोकांना द्यायच्या आणि त्या देत असताना सर्व मूलभूत सुविधा पण लोकांना आज पोच झालेल्या आहेत. शाळेतल्या 5 शाळांचं नूतनीकरण झालं आहे आणि 1 शाळा तर टोटल नवीनच झाली. दुसऱ्या शाळांमध्ये पट हुडकावं लागतात, मात्र इथं आम्हाला प्रतीक्षा यादी लावून 230 नंतर थांबावं लागलं. जर इच्छा असेल तर मार्ग निघतो. आज बऱ्याच ठिकाणी आपण बघतात की शाळा बंद पडायला लागल्यात, मात्र व्यवस्थित इच्छाशक्ती असेल आणि नियोजन व्यवस्थित असेल तर शाळा नंबर 7 सारखी प्रत्येकच शाळा होईल. मी माननीय आयुक्त साहेबांना आणि सगळ्यांना शासनाला विनंती करतो की शाळांना सुविधा द्या, गोरगरिबांची मुलं इथं शिकू द्या अशी मी त्यांना विनंती करतो आणि आमच्या शाळेतल्या सर्वांचंच अभिनंदन करतो. दुसऱ्या शाळेपेक्षा ही शाळा इंग्लिश मिडियम शाळा असू द्या, कोणतीही शाळा असू द्या, आज आम्ही स्पर्धा पण ठेवायला तयार आहे. कोणत्याही शाळेपेक्षा या शाळेतली मुलं, या प्रभागातल्या शाळेतली मुलं, सर्व शाळेतली मुलं आज पुढं आहेत अभ्यासात आणि त्याचं सगळं श्रेय मी इथल्या शिक्षकांना देतो. बिल्डिंग मी बांधली असली आज माझं इथं लक्ष असलं तरी शिकवतात मात्र तेच, त्यामुळे त्यांचंही मी अभिनंदन करतो.